केशरी रंग, आंबट गोड चव याचा लाल केशरी रंग. A for aeroplane, A for aeroplane, A for aeroplane, A for aeroplane. एरोप्लेन म्हणजे विमान. विमानात बसल्यावर येते भारी धमाल, विमानात बसल्यावर येते भारी धमाल. A for arrow, A for arrow, arrow म्हणजे बाण. A for arrow, A for arrow, arrow म्हणजे बाण. सुसू सुटला की उडते दाणादाण, सुसू सुटला की उडते दाणादाण. A for ant, A for ant, ant म्हणजे मुंगी. A for ant, A for ant, ant म्हणजे मुंगी. आली मुंगी नेसून लाल लुंगी. आली मुंगी नेसून लाल लुंगी. B for ball, B for ball, ball म्हणजे चेंडू. B for ball, B for ball, ball म्हणजे चेंडू. एका चेंडू साठी सगळे नका बरं भांडू. एका चेंडू साठी सगळे नका बरं भांडू. B for bat, bat म्हणजे फळी. B for bat, bat म्हणजे फळी. हाती आली की सचिनची खुलते कळी. हाती आली की सचिनची खुलते कळी. B for bat, bat म्हणजे वटवाघूळ. B for bat, bat म्हणजे बटवाघूळ. फांदीवरती लटकते उलटे सगळे कूळ. फांदीवरती लटकते उलटे सगळे कूळ. B for balloon, balloon म्हणजे फुगा. B for balloon, balloon म्हणजे फुगा. रागावलं तर गालाचाही होतो बघा फुगा. रागावलं तर गालाचाही होतो बघा फुगा. C for car, कार म्हणजे गाडी. C for car, car म्हणजे गाडी. सरका सरका बाजूला व्हा आली वेगात गाडी. सरका बाजूला व्हा आली वेगात गाडी. C for crow, C for crow, crow म्हणजे कावळा. C for crow, C for crow, crow म्हणजे कावळा. काव काव करतो रंग त्याचा काळा. काव काव करतो रंग त्याचा काळा. C for cat, cat म्हणजे मांजर. C for cat, cat म्हणजे मांजर. म्याव म्याव करते सारखी फिरते घरभर. म्याव म्याव करते सारखी फिरते घरभर. C for cow, cow म्हणजे गाय. C for cow, cow म्हणजे गाय. दोन शिंग एक शेपूट आणि चार पाय. दोन शिंग एक शेपूट आणि चार पाय. D for dog, D for dog, dog म्हणजे कुत्रा. D for dog, D for dog, dog म्हणजे कुत्रा. स्वतः भोवती घालतो फेऱ्या एका मिनिटात 17. एका मिनिटात 17. स्वतः भोवती घालतो फेऱ्या एका मिनिटात 17. एका मिनिटात 17. D for deer, D for deer, deer म्हणजे हरिण. D for deer, D for deer, deer म्हणजे हरिण. म्हणते फक्त हिरव्यागार कुरणावरती चरीन. म्हणते फक्त हिरव्यागार कुरणावर मी चरीन. D for duck, duck म्हणजे बदक. D for duck, duck म्हणजे बदक. असे असे चिखलामध्ये चालते फदक. फदक असे असे चिखलामध्ये चालते फदक. फदक D for doll, doll म्हणजे बाहुली. D for doll, doll म्हणजे बाहुली. मुलांनो, पाहिले ना तुम्ही छान छान सुंदर सुंदर बाहुली.
लहान माझी बाहुली मोठी तिची सावली, लहान माझी बाहुली मोठी तिची सावली. ई फॉर आय, आय म्हणजे डोळा. E for eye म्हणजे डोळा. रडू नका डोळ्यामध्ये पाणी होईल गोळा. रडू नका डोळ्यामध्ये पाणी होईल गोळा. ई फॉर एलिफंट, केवढा मोठा हत्ती. E for elephant, केवढा मोठा हत्ती. आला आला हत्ती घेऊन डोक्यावरती पत्ती. आला आला हत्ती घेऊन डोक्यावरती पत्ती. ई फॉर इयर, ई फॉर इयर, इयर म्हणजे कान. E for ear, ear म्हणजे कान. ऐका ना हो ताईची गोड सुंदर तान. ऐका ना हो ताईची गोड सुंदर तान. ई फॉर एग, ई फॉर एग, एग म्हणजे अंडे. E for egg म्हणजे अंडे. शक्ती येण्यासाठी खावे रोज एक अंडे. शक्ती येण्यासाठी खावे रोज एक अंडे. F for fan, F for fan, fan म्हणजे पंखा. F for fan, fan म्हणजे पंखा. घेऊ नका वारा नाहीतर येतील बर का शिंका. घेऊ नका वारा नाहीतर येतील बर का शिंका. F for fish, F for fish, F for fish, fish म्हणजे मासा. सुळकन इथे सुळकन तिथे पोतो बघा कसा. सुळकन इथे सुळकन तिथे पोतो बघा कसा. F for frog, frog म्हणजे बेडूक. F for frog म्हणजे बेडूक. डबक्यामध्ये ओरडत बसतो डोरावडूक डोरावडूक. डबक्यामध्ये ओरडत बसतो डोरावडूक डोरावडूक. F for flower, flower म्हणजे फूल. F for flower म्हणजे फूल. रंगीत रंगीत फुलांची पडते की नाही भूल. रंगीत रंगीत फुलांची पडते की नाही भूल. जी फॉर गोट, गोट म्हणजे शेळी. G for goat म्हणजे शेळी. लबा लबा खाऊन जाई गाडीवरची केळी. लबा लबा खाऊन जाई गाडीवरची केळी. जी फॉर जिराफ, जी फॉर जिराफ, केवढा उंच जिराफ. G for giraffe, केवढा उंच जिराफ. हिरव्यागार पानांचा त्याला हवा खुराक. हिरव्यागार पानांचा त्याला हवा खुराक. जी फॉर ग्रेप, ग्रेप म्हणजे द्राक्ष. G for grape म्हणजे द्राक्ष. आंबट गोड हिरवी पिवळी काळी काळी द्राक्ष. आंबट गोड हिरवी पिवळी काळी काळी द्राक्ष. जी फॉर गेम, गेम म्हणजे खेळ. G for game म्हणजे खेळ. सुट्टी मिळता मुले खेळती मौज मजेचे खेळ. सुट्टी मिळता मुले खेळती मौज मजेचे खेळ. H for hand, H for hand, hand म्हणजे हात. H for hand म्हणजे हात. या हाताची मदत होते छोट्या मोठ्या कामात. छोट्या मोठ्या कामात या हाताची मदत होते छोट्या मोठ्या कामात. छोट्या मोठ्या कामात. H for hat, H for hat, hat म्हणजे टोपी. H for hat म्हणजे टोपी. ऊन पावसात डोक्यावरती घालायला सोपी. ऊन पावसात डोक्यावरती घालायला सोपी. H for house, house म्हणजे घर. H for house म्हणजे घर. झाले खेळून घराकडे निघा भरभर भरभर. झाले खेळून घराकडे निघा भरभर भरभर. H for horse, horse म्हणजे घोडा. H for horse म्हणजे घोडा. मुलांनो बघितलंय ना घोडा कसा वेगात पळतो ते. आला आला माझा घोडा आधी रस्ता सोडा. आला आला माझा घोडा आधी रस्ता सोडा. I
खातात आईस्क्रीम. आई बाबा आणि आजोबा सगळे खातात आईस्क्रीम. आय फॉर इंडिया, भारत माझा देश. आय फॉर इंडिया, भारत माझा देश. प्रगतीच्या या वाटेवरती याचा नंबर 1. प्रगतीच्या या वाटेवरती याचा नंबर 1. आय फॉर इंक, आय फॉर इंक, इंक म्हणजे शाई. आय फॉर इंक, आय फॉर इंक, इंक म्हणजे शाई. पेनामध्ये भरताना करू नका खाई. पेनामध्ये भरताना करू नका खाई. जे फॉर जोकर, जे फॉर जोकर, जोकर म्हणजे विदूषक. जे फॉर जोकर, जे फॉर जोकर, जोकर म्हणजे विदूषक. पोट धरून हसायला लावतो आपल्याला विदूषक. पोट धरून हसायला लावतो आपल्याला विदूषक. जे फॉर जॅम, जे फॉर जॅम, जे फॉर जॅम, जे फॉर जॅम. जॅम म्हणजे जॅम. जॅम दिसतात सगळ्यांना भूक लागते जाम. जॅम दिसतात सगळ्यांना भूक लागते जाम. जे फॉर जेट, जे फॉर जेट, जे फॉर जेट, जे फॉर जेट. जमिनीपासून आकाशात घेई भरारी थेट. जमिनीपासून आकाशात घेई भरारी थेट. जे फॉर जार, जार म्हणजे भांड. जे फॉर जार, जार म्हणजे भांड. भांड्यामध्ये उकडावे रोज एक अंड. भांड्यामध्ये उकडावे रोज एक अंड. के फॉर काईट, काईट म्हणजे पतंग. के फॉर काईट, काईट म्हणजे पतंग. लाल पिवळा निळा हिरवा याचे अनेक रंग. लाल पिवळा निळा हिरवा याचे अनेक रंग. के फॉर कंगारू, के फॉर कंगारू, उंच उड्या मारू. के फॉर कंगारू, के फॉर कंगारू, उंच उड्या मारू. कांगारूच्या पिशवीमध्ये आणखी एक कांगारू. कांगारूच्या पिशवीमध्ये आणखी एक कांगारू. के फॉर किटन म्हणजे मांजरीचं पिल्लू. के फॉर किटन म्हणजे मांजरीचं पिल्लू. नाव त्याचं ठेवलं मी लाडानं पिल्लू. नाव त्याचं ठेवलंय मी लाडानं पिल्लू. के फॉर किंग, किंग म्हणजे राजा. के फॉर किंग, किंग म्हणजे राजा. राजाच्या नगरीमध्ये वाजतो बँड बाजा. राजाच्या नगरीमध्ये वाजतो बँड बाजा. एल फॉर लायन, एल फॉर लायन, लायन म्हणजे सिंह. एल फॉर लायन, एल फॉर लायन, लायन म्हणजे सिंह. या जंगलचा राजा म्हणती तोच हा सिंह. तोच हा सिंह, तोच हा सिंह, तोच हा सिंह. एल फॉर लॅम्प, एल फॉर लॅम्प, लॅम्प म्हणजे दिवा. एल फॉर लॅम्प, एल फॉर लॅम्प, लॅम्प म्हणजे दिवा. प्रत्येक खोलीमध्ये तो हवा म्हणजे हवा. प्रत्येक खोलीमध्ये तो हवा म्हणजे हवा. एल फॉर लीफ, लीफ म्हणजे पान. एल फॉर लीफ, लीफ म्हणजे पान. गाणं गात फांदीवरती हिरव हे पान, हे पान. गाणं गात फांदीवरती हिरव हे पान, हे पान. एल फॉर लॉक, लॉक म्हणजे कुलूप. एल फॉर लॉक, लॉक म्हणजे कुलूप. सुट्टी लागली म्हणजे लागते शाळेला कुलूप. सुट्टी लागली म्हणजे लागते शाळेला कुलूप. एम फॉर मंकी, एम फॉर मंकी. एम फॉर मंकी, एम फॉर मंकी. मंकी म्हणजे माकड. वाकड्या तिकड्या उड्या मारते झाडावरती माकड. वाकड्या तिकड्या उड्या मारते झाडावरती माकड. एम फॉर माऊस, माऊस म्हणजे उंदीर. एम फॉर माऊस, माऊस म्हणजे उंदीर. घाबरून नसतो याला मी जरी आहे शूरवीर. घाबरून नसतो याला मी जरी आहे शूरवीर. एम फॉर मून, एम फॉर मून, मून म्हणजे
म्हणजे दूध. M for milk, milk म्हणजे दूध. गरम प्यावे गार प्यावे शक्ती देते दूध. गरम प्यावे गार प्यावे शक्ती देते दूध. N for nest, nest म्हणजे घरटे. N for nest म्हणजे घरटे. हात नका लावू होईल उलटे पालटे. हात नका लावू होईल उलटे पालटे. N for nose, N for nose, नोज म्हणजे नाक. बरा येतो सारखा सारखा नाकावरती राग. बरा येतो सारखा सारखा नाकावरती राग. N for nails, nails म्हणजे नखे. N for nails म्हणजे नखे. दातांनी कुरतडायची कधीच नसतात नखे. दातांनी कुरतडायची कधीच नसतात नखे. N for needle, needle म्हणजे सुई. N for needle म्हणजे सुई. जपून बरं टोचली की ओरडाल आई आई. जपून बरं टोचली की ओरडाल आई आई. O for owl, owl म्हणजे घुबड. O for owl म्हणजे घुबड. रात्री बेरात्री याची चाले नुसती बडबड. रात्री बेरात्री याची चाले नुसती बडबड. O for onion, onion म्हणजे कांदा. O for onion म्हणजे कांदा. चिरताना सगळ्यांना हा रडवतो कांदा. चिरताना सगळ्यांना हा रडवतो कांदा. O for orange, orange म्हणजे संत्र. O for orange म्हणजे संत्र. गोड आंबट नारिंगी आवडते ना संत्र. गोड आंबट नारिंगी आवडते ना संत्र. O for ox, ox म्हणजे बैल. O for ox म्हणजे बैल. शेतामध्ये करतो काम शेतकऱ्याचा बैल. शेतामध्ये करतो काम शेतकऱ्याचा बैल. P for peacock, P for peacock, peacock म्हणजे मोर. P for peacock म्हणजे मोर. मोराचा पिसारा किती निळा निळा भोर. निळा निळा भोर. मोराचा पिसारा किती निळा निळा भोर. निळा निळा भोर. P for parrot, P for parrot, parrot म्हणजे पोपट. P for parrot म्हणजे पोपट. पिंजऱ्यामध्ये बसून चाले याची भारी वटवट. पिंजऱ्यामध्ये बसून चाले याची भारी वटवट. P for pen, पेन म्हणजे काय. P for pen म्हणजे काय. कागदावरती शाई वाचून हे पेन चालेल काय. कागदावरती शाई वाचून हे पेन चालेल काय. P for pineapple, पायनॅपल म्हणजे अननस. P for pineapple म्हणजे अननस. मुलांनो, तुम्हालाही आवडतो ना अननस. खूप मला आवडतो अननसाचा रस. खूप मला आवडतो अननसाचा रस. Q for Q, Q for Q. Q for Q Q म्हणजे रांग. अरे बापरे केवढी मोठी लांबच लांब रांग. अरे बापरे केवढी मोठी लांबच लांब रांग. Q for queen, queen म्हणजे राणी. Q for queen म्हणजे राणी. राजा गातो तिच्यासाठी सुंदर सुंदर गाणी. राजा गातो तिच्यासाठी सुंदर सुंदर गाणी. Q for question म्हणजे आहे मोठा प्रश्न. Q for question म्हणजे आहे मोठा प्रश्न. अहो किती विचारताय प्रश्नावरती प्रश्न. अहो किती विचारताय प्रश्नावरती प्रश्न. Q for quick म्हणजे लवकर लवकर. Q for quick म्हणजे लवकर लवकर. लवकर लवकर अभ्यास उरका खेळ खेळूया नंतर. लवकर लवकर
कर अभ्यास उरका खेळ खेळूया नंतर. आर फॉर रोज, आर फॉर रोज, रोज म्हणजे गुलाब. आर फॉर रोज, रोज म्हणजे गुलाब. फुलांचा राजा कोण? सुंदर सुंदर गुलाब. फुलांचा राजा कोण? सुंदर सुंदर गुलाब. आर फॉर रॅबिट, आर फॉर रॅबिट. आर फॉर रॅबिट. रॅबिट म्हणजे पांढरा पांढरा गुबगुबीत ससा. दिसतो कसा कापूस पिंजून ठेवलाय जसा. दिसतो कसा कापूस पिंजून ठेवलाय जसा. आर फॉर रेनबो, रेनबो म्हणजे इंद्रधनुष्य. आर फॉर रेनबो म्हणजे इंद्रधनुष्य. आभाळात उमटते सात रंगी कमान. आभाळात उमटते सात रंगी कमान. आर फॉर रोड, रोड म्हणजे रस्ता. आर फॉर रोड, रोड म्हणजे रस्ता. कधी सरळ कधी वाकडा पळतो हसता हसता. कधी सरळ कधी वाकडा पळतो हसता हसता. एस फॉर स्कूल, स्कूल म्हणजे शाळा. एस फॉर स्कूल, स्कूल म्हणजे शाळा. शाळेमध्ये शिकून मोठं व्हायचं बरं बाळा. शाळेमध्ये शिकून मोठं व्हायचं बरं बाळा. एस फॉर शर्ट, एस फॉर शर्ट, शर्ट म्हणजे सदरा. एस फॉर शर्ट, शर्ट म्हणजे सदरा. बघा किती छान दिसतो मला पांढरा सदरा. बघा किती छान दिसतो मला पांढरा सदरा. एस फॉर सन, सन म्हणजे सूर्य. एस फॉर सन, सन म्हणजे सूर्य. पृथ्वीला प्रकाश देतो हा सूर्य. पृथ्वीला प्रकाश देतो हा सूर्य. एस फॉर सी, सी म्हणजे समुद्र. एस फॉर सी म्हणजे समुद्र. नद्या सर्व ज्याला मिळतात तो आहे समुद्र. नद्या सर्व ज्याला मिळतात तो आहे समुद्र. टी फॉर टेम्पल, टी फॉर टेम्पल, टेम्पल म्हणजे देऊळ. टी फॉर टेम्पल, टी फॉर टेम्पल, टेम्पल म्हणजे देऊळ. कुणी म्हणते मंदिर याला, कुणी म्हणते राऊळ. कुणी म्हणते राऊळ, कुणी म्हणते मंदिर याला, कुणी म्हणते राऊळ. कुणी म्हणते राऊळ. टी फॉर टायगर, टी फॉर टायगर, टायगर म्हणजे वाघ. टी फॉर टायगर, टी फॉर टायगर, टायगर म्हणजे वाघ. डरकाळी फोडतो काढतो सगळ्यांवरती राग. डरकाळी फोडतो काढतो सगळ्यांवरती राग. टी फॉर टी, टी म्हणजे चहा. टी फॉर टी, टी म्हणजे चहा. आई करते चहा बाबा म्हणती वा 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 वा. आई करते चहा बाबा म्हणती वा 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 वा. टी फॉर टीचर म्हणजे शिक्षक. टी फॉर टीचर म्हणजे शिक्षक. मुलांनो, छान छान गोष्टी शिकवतात की नाही शिक्षक. ज्ञान देती अभ्यास घेती ते आपले शिक्षक. ज्ञान देती अभ्यास घेती ते आपले शिक्षक. यू फॉर अम्ब्रेला, यू फॉर अम्ब्रेला. यू फॉर अम्ब्रेला, यू फॉर अम्ब्रेला. अम्ब्रेला म्हणजे छत्री. ऊन पावसापासून बघा वाचवते ही छत्री. ऊन पावसापासून बघा वाचवते ही छत्री. यू फॉर युनिफॉर्म, यू फॉर युनिफॉर्म. यू फॉर युनिफॉर्म, यू फॉर युनिफॉर्म. युनिफॉर्म म्हणजे गणवेश. शाळेमधला सारखा वेश त्याला म्हणतात गणवेश. शाळेमधला सारखा वेश त्याला म्हणतात गणवेश. यू फॉर युटेन्सिल म्हणजे स्वयंपाकाचे भांडे. यू फॉर युटेन्सिल म्हणजे स्वयंपाकाचे भांडे. एकामध्ये एक, भांड्यामध्ये भांडे. एकामध्ये एक, भांड्यामध्ये भांडे. यू फॉर युनिव्हर्सिटी म्हणजे विद्यापीठ. यू फॉर युनिव्हर्सिटी म्हणजे विद्यापीठ. शिक्षणाचे मंदिर मोठे आहे विद्यापीठ. शिक्षणाचे मंदिर मोठे आहे विद्यापीठ.
व्ही फॉर व्हेजिटेबल म्हणजे भाजीपाला. व्ही फॉर व्हेजिटेबल म्हणजे भाजीपाला. कोबी फ्लॉवर मटार पालक हिरवा भाजीपाला. कोबी फ्लॉवर मटार पालक हिरवा भाजीपाला. व्ही फॉर व्हायलिन. व्ही फॉर व्हायलिन. व्ही फॉर व्हायलिन. व्ही फॉर व्हायलिन. छान छान वाजणारं व्हायलिन तुम्हाला तर माहितीच आहे. ऐकून याचे सूर पळून जातो सगळा शीण. ऐकून याचे सूर पळून जातो सगळा शीण. व्ही फॉर व्हायलेट. व्हायलेट म्हणजे जांभळा. व्ही फॉर व्हायलेट. व्हायलेट म्हणजे जांभळा. जांभूळ खाल्ल्यावर जिभेचा रंग होतो जांभळा. जांभूळ खाल्ल्यावर जिभेचा रंग होतो जांभळा. व्ही फॉर विलेज. विलेज म्हणजे गाव. व्ही फॉर विलेज. विलेज म्हणजे गाव. सुट्टी आली की आठवते मामाचे गाव. सुट्टी आली की आठवते मामाचे गाव. W for window, window म्हणजे खिडकी. W for window. विंडो म्हणजे खिडकी. खिडकीमधून बघा सारे आभाळातले पक्षी. खिडकीमधून बघा सारे आभाळातले पक्षी. W for watch, watch म्हणजे घड्याळ. W for watch. watch म्हणजे घड्याळ. होऊन गेला गजर, उठा झाली सकाळ. होऊन गेला गजर, उठा झाली सकाळ. W for wheel, wheel म्हणजे चाक. W for wheel. wheel म्हणजे चाक. सायकलचे मोटारीचे कुंभाराचे चाक. सायकलचे मोटारीचे कुंभाराचे चाक. X for Christmas. क्रिसमस म्हणजे नाताळ. X for Christmas. Christmas म्हणजे नाताळ. सांता क्लॉज भेटी देई जेव्हा येई नाताळ. जेव्हा येई नाताळ. सांता क्लॉज भेटी देई जेव्हा येई नाताळ. जेव्हा येई नाताळ. एक्स फॉर झायलोफोन वाद्य एक गोड. X for xylophone. वाद्य एक गोड. मधुर गोड सूर याचे याला नाही तोड. मधुर गोड सूर याचे याला नाही तोड. एक्स फॉर एक्सरे. एक्स फॉर एक्सरे. X for X-ray. X for X-ray. एक्सरे पाहून जोडता येती मोडलेली हाडे. एक्सरे पाहून जोडता येती मोडलेली हाडे. Y for yellow म्हणजे पिवळा रंग. Y for yellow. म्हणजे पिवळा रंग. लिंबाचा सूर्याचा सूर्यफुलाचा रंग. लिंबाचा सूर्याचा सूर्यफुलाचा रंग. Y for yoga, Y for yoga. Y for yoga. Y for yoga. योगा म्हणजे व्यायामाचा एक प्रकार. योगा म्हणजे व्यायामाचा आहे एक प्रकार. योगा म्हणजे व्यायामाचा आहे एक प्रकार. Y for yo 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 म्हणजे गंमतशीर खेळ. Y for yo म्हणजे गंमतशीर खेळ. यो यो शिया खेळण्यात फार घालवू नका वेळ. यो यो शिया खेळण्यात फार घालवू नका वेळ. झेड फॉर झिब्रा. झिब्रा त्याच्या पाठीवरती पट्टे. Z for zebra. zebra त्याच्या पाठीवरती पट्टे. काळे पांढरे पट्टे शरीर असते धट्टे कट्टे. काळे पांढरे पट्टे शरीर असते धट्टे कट्टे. झेड फॉर झू. झेड फॉर झू. Z for zoo. Z for zoo. झू म्हणजे प्राणी संग्रहालय. वाघ सिंह अस्वल हत्ती येऊन पहा इथे. वाघ सिंह अस्वल हत्ती येऊन पहा इथे. झेड फॉर झिरो. झिरो म्हणजे शून्य. Z for zero. zero म्हणजे शून्य. शून्यामध्ये शून्य मिळवा उत्तर येते शून्य. शून्यामध्ये शून्य मिळवा उत्तर येते शून्य.